खाली 2 मिनिटं थांबा ना, फक्त आम्ही 3 जण आहोत. तर आम्ही आता असा हा थ्रिलिंग पॅच करून आलो आहे. ऑलमोस्ट 1 तास झाला आहे ट्रेक करत आहेत आणि आता आपण इथे पाली दरवाजाच्या इथे पोहोचलो आहोत. तर इथे पण एक सदर आहे. आता सदर एक्सप्लोर करूया आपण. हत्तीच्या सोंडासारखा म्हणजे हत्तीचा फेस दिसतो. ही तोफ पाहू शकता तुम्ही. ही पुरातन तुटलेली तोफ आहे, त्यामुळे तळ्याला नाव चंद्रकोर तळा असं दिलेलं आहे. ते वरती जे आहे ते देवळी बुरुज आहे. तोरणा म्हणजे इथूनच तोरणाला जायचा मार्ग आहे माझ्या मते. किल्ले राजगड पुण्यातील ह्या किल्ल्याला आपण भेट दिलेली असून ह्याबद्दल आपल्याला बरीच इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओद्वारे प्राप्त होणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी म्हणजे किल्ले राजगड. तोरणा किल्ला जिंकल्यावर लगेचच शेजारी असलेला मुरमदेवाचा डोंगर महाराजांच्या नजरेस पडला. हा मुरमदेवाचा डोंगर म्हणजे दुर्गम भागात असलेला दक्षिणेला मावळ प्रांत आणि पश्चिमेला कोकण प्रांत असा होता. नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आमच्या YouTube चॅनलवर. आम्ही काल तोरणा किल्ला केलेला आणि आज राजगड करणार आहोत. तर पाठी तुम्ही बस पाहू शकत असाल. आम्ही सह्याद्री रेंजर्स ग्रुपसोबत आम्ही आलेलो आहोत. तर आता पाठच्या बसमधून आम्ही टोटल 16-17 जण आलेलो. पाठी आमच्या तुम्ही पाहू शकत असाल वरती. राजगडच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत आणि आता ट्रेक चालू करणार आहोत. आज आपण राजगड एक्सप्लोर करणार आहोत. बऱ्याच गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. तर वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. लेट्स गो. तर आता आपण गाडी इथेच लावली. हे पार्किंग आहे. इथेच काही स्टॉल्स पण आहेत. तर तुम्हाला खाया प्यायला नाश्ता करायसाठी वगैरे इथे उपलब्ध आहे. पार्किंगसाठी पण बरीच स्पेस आहे. बाईकसाठी पण आहे, कारसाठी पण आहे. आणि आपले मित्र सगळे आता वरती ट्रेकिंगला चालू करतात. बाकीचे पुढे गेले. आता आपण पण सुरुवात करूया. इकडनं एरो दाखवलेला आपल्याला या साईडला जायला. ते राजगड किल्ल्याचा थोडक्यात इतिहास दिलेला आहे, तुम्ही वाचू शकता. ही इथून ट्रेल चालू झालेली आहे. इथे स्टेप्स तर नाही आहेत, खडकांची वाट आहे. सलग दुसऱ्या दिवशी आम्ही ट्रेक करत होतो. आम्हाला ह्या आधी कंटिन्यू 2 दिवस ट्रेक करण्याची अशी सवय नव्हती, त्यामुळे आमच्या चेहऱ्यावरती थकावट होती. आमच्याबरोबर कमीत कमी 15 ते 16 जण होते. प्रत्येकाला ह्या मुरमदेवाच्या टोकावरती जाऊन राजगड किल्ला एक्सप्लोर करण्याची उत्सुकता होती. इतिहासातून अस्पष्ट येणाऱ्या उल्लेखावरून असे लक्षात येते की सातवाहनपूर्व म्हणजे सुमारे 2000 वर्षापूर्वीपासूनच हा मुरमदेवाचा डोंगर अस्तित्वात आहे. इथे आपल्याला एक दिशादर्शक असा फलक दिलेला आहे. त्याच्यावरती बरीच माहिती दिलेली आहे. पाहण्यासारखे जे काय आहेत ठिकाणं, त्यातली संजीवनी माची, सोहळा माची, बाले किल्ला दरवाजा, पालखी दरवाजा आणि पद्मावती तलाव. तर आपल्याला आता वेळ भेटला तर आपण ते सगळ्या गोष्टी एक्सप्लोर करणार आहोत आज. व याच डोंगरावर ब्रह्मश्री ऋषीचे वास्तव आहे. ब्राह्मणी राजवटीच्या काळात या किल्ल्याला मुरमदेव या नावाने ओळखले जात होते. जय शिवाजी, महादेव, महादेव. तर आता आपण ऑलमोस्ट 40% ट्रेक पूर्ण केला. असो आपल्याला अजून 60% वरती चढायचं. तुम्ही माझ्या पाठी पाहू शकत असाल. त्या साईडला बाले किल्ला आहे, वरती तटबंदी देखील पाहू शकत असाल. आता आपण इथे आलो आहोत. तुम्हाला मी दाखवतो. ही जी ट्रेल आहे इथून अशी गेलेली, ती सरळ आपल्याला घेऊन जाते तोरणा किल्ल्यावरती. तर आपण तोरणा किल्ल्यावरती कालच व्हिडिओ बनवून आलेलो. तोरणा पण आपला बऱ्यापैकी एक्सप्लोर झालाय. आम्ही आता इथून अशा वाटेने आलो. इथून आपल्याला आता इथे काही पायऱ्या दिसत आहेत, खडकी पायऱ्या. तर त्या पायऱ्या चढून आपल्याला तिकडे बाले किल्ल्यापर्यंत पोहोचायचं आहे. तिकडेच गाड्या आहेत. आता ते कॅमेरामध्ये विजिबल आहेत का माहित नाही. तिथूनच आपण वर ट्रेक करत आलोय. ऑलमोस्ट 1 तास झालाय ट्रेक करत आहेत. तर आपण इथे पाली दरवाजाच्या इथे पोहोचलो आहोत. किल्ल्याचा हा मेन एंट्रन्स आहे आणि हा पहिला द्वार आपल्याला लागलेला आहे. तर आता आपण पाहूया. अशा या मुरमदेवाच्या महाराजांनी राजगड असे नामकरण करून त्याला भक्कम तटबंदी तयार केली. त्याचे भौगोलिक स्थान पाहून राजांनी या डोंगराचे किल्ला व पुढे राजधानी करण्याचा विचार केला असेल. तर हा पाली दरवाजा आहे आणि एक द्वार आपला इथे ते काळाच्या अवकाशात त्या पडलेला आहे ढसाळून. हा पुरातन आहे, महाराजांच्या काळापासून हा द्वार आहे. तर आता आपल्याला इथून पुन्हा वर जायचं आहे अजून. इसवी सन 1490च्या सुमारास अहमदनगरच्या निजामशाहीच्या संस्थापक अहमद बहिरी यांनी वालेघाट आणि तळको काळातील अनेक किल्ले जिंकून मुरमदेव हा किल्ला जिंकला. तर आता 2 दरवाजे आपण पार करून आलो आणि इथे आपल्याला खाली एक तलाव देखील दिसते. पाण्याची टाकीच बोलू शकतो त्याला. त्या साईडला माझ्या मते एक बाले किल्ला आहे आणि इथे पण काहीतरी समोर तिथे बोर्ड आहे आणि इथे एक वाड्यासारखं आहे. तर आता पुढे जाऊन आपण एक्सप्लोअर करूया. तर हा तुम्हाला मगाशी मी बोललो वाडा आहे, पण हा वाडा नाही आहे. इथे बोर्ड दिलेला आहे, तर सदर बोलतात ह्याला. इथला द्वार पण तुम्ही पाहू शकतात. बरेच जण इथे फोटो काढतात. हे द्वार आहे ते पुरातनच आहे. बाले किल्ल्याला वरती रस्ता आहे. अजून ट्रेक खूप करायचा वरती पण. पुढे या किल्ल्यावर 125 वर्ष निजामशाहीची सत्ता प्रस्थापित होती. आता आपण इथून असं आलो आणि इथे आपल्याला एक बोर्ड दिसतोय, निशाणीची जागा. तर इथे ध्वज आहे एक पुरातन. काही जीर्ण अवस्थेतल्या तोफाचे अवशेष देखील आपल्याला पाहायला भेटतात. ही तोफ पाहू शकता तुम्ही. ही पुरातन तुटलेली तोफ आहे.
काळाच्या अवकाशात जीर्ण झालेली आहे. तर हा रस्ता संजीवनी माचीकडे जातो आणि आपल्याला इथे वरती बाले किल्ल्याकडे जायचे. सायली इथे उभी आहे. ते तुम्ही पाहू शकता डस्टबिन दिलेले आहेत. लोकांनी बऱ्यापैकी त्याचा वापर देखील केलेला आहे. बऱ्यापैकी स्वच्छता देखील आहे राजगड किल्ल्यावर. तुम्ही पण कधी भेट द्याल तर स्वच्छता राखण्याचा प्रयत्न करा. इसवी सन 1625च्या सुमारास हा मुरमदेव किल्ला निजामशाहीकडून आदिलशाहीकडे गेला व पुढे इसवी सन 1630मध्ये हा राजगड किल्ला परत आदिलशाहीकडून निजामशाहीत गेला. शहाजी राजांचा अधिकारी सोनाजी हा या किल्ल्याचा कारभार पाहू लागला. विजापूरच्या आदिलशाही सैन्यामधील काही जणांनी या किल्ल्यावर हल्ला केला. या हल्ल्यात सोनाजी हे जखमी झाले. पुढे शिवरायांनी मुरमदेवाचा हा किल्ला कधी घेतला या लिखित पुरावा आजवर उपलब्ध नाही. त्यामुळे हा किल्ला शिवाजी महाराजांच्या ताब्यात कधी गेला हे सांगणे अनिश्चित आहे. मात्र सन 1646 ते 1647च्या सुमारास शिवरायांनी तोरणा किल्ल्यासोबत हा राजगड किल्लाही जिंकून घेतला व हा किल्ला बांधण्याचे काम महाराजांनी सुरू केले. खाली 2 मिनिटं थांबा ना, फक्त आम्ही 3 जण आहोत. तर आम्ही आता असा हा थ्रिलिंग पॅच करून आलो आहे आणि आता ह्या साईडला आपल्याला एक तिसरा दरवाजा लागलेला आहे. तर ह्या दरवाजाचा पण काय इथे बोर्ड तर आपल्याला दिसत नाही आहे. तर हा तिसरा दरवाजा लागलेला आहे. अफजल खानच्या वधानंतर त्याचे शीर राजगडाच्या बाले किल्ल्याच्या दरवाजामध्ये चिनून टाकण्याचे आदेश आऊसाहेबांनी दिले. तर हा तिसरा दरवाजा आपला बाले किल्ल्याचा दरवाजा आहे. मगाशी तुम्हाला सांगितलं कुठे बोर्ड दिसत नव्हता, पण आता आतमध्ये आल्यावरती इथे आपल्याला बाले किल्ल्याचा हा दरवाजा असा बोर्ड दिसत आहे. तर तिथून आपण आलो. तिकडे मगाशी तुम्हाला सांगितलेलं पाली दरवाजा पहिला दरवाजा, त्या दरवाजानंतर दुसरा पण द्वार तिकडे एक लागला आणि इथे डिरेक्टली आपल्याला बाले किल्ल्याचा तिसरा द्वार ह्या साईडला लागला आहे. आणि इथून तुम्ही पाहू शकत असाल ही वाट आहे ती सुवेडा माचीला जाते. तर त्या साईडला तिथे माझ्या बोटाच्या इथे दिसत असेल ती सुवेडा माची आहे. तर इथे राज्य शासनाने आपल्याला एक बोर्ड लावलेला आहे, गडाचे पावित्र्य राखा. म्हणजेच तेच की गडावरती मांसाहार अथवा मद्यपान धूम्रपान वगैरे कुठलं व्यसन वगैरे करू नका, जेणेकरून गडाचं पावित्र्य खराब होईल. आणि इथे आपल्याला पाहू शकत असेल इथे एक तलाव भेटलेलं आहे, तळ आहे आणि त्या साईडला एक मंदिर देखील आहे. आता मंदिराकडे जाऊन पाहूया. तर इथे हे ब्रह्मेश्वर मंदिर आहे. मला मी बाहेरूनच दाखवतो, आतमध्ये तर मी जाणार नाही कारण की मी शूज घातलेत आणि बरंच एक्सप्लोअर करायचं देखील आपल्याला. आणि ह्याच ब्रह्मेश्वर मंदिराच्या इथे हे मगाशी तुम्हाला तळ दाखवलं ते आणि अजून असे पाण्याचे बरेच टाके आहेत इथे. त्याच्या मंदिराच्या पाठी देखील एक टाका आहे. तर इथे समोर मंदिराच्या पाठी एक बोर्ड दिसत असेल तर बाजारपेठ लिहिलेलं आहे इथे. तर मग कदाचित त्या काळात इथे बाजारपेठ वगैरे असू शकतं. आणि तुम्हाला जे मी हे आधी तळ दाखवलं पहिलं तर त्या तळ्याचं नाव चंद्रकोर तळ आहे, कारण की ह्या तळ्याचा आकार चंद्रकोरसारखा तुम्ही पाहू शकत असाल. तर त्यामुळे तळ्याला नाव चंद्रकोर तळा असं दिलेलं आहे. चंद्रकोर तलावाच्या बाजूलाच इथे एक हे टाकं आहे, त्याचं पाणी अगदी शुद्ध आहे. तर आम्ही इथे आपले तोंड वगैरे धुतलं आणि थोडं पिण्यासाठी पाणी पण आपण हे वापरू शकतो. इथे आपले मित्र बसले. झूम नाही होणार याच्यातून, क्लिअर नाही येणार. तर इथे आपण आता चंद्रकोर तलाव आणि इथे ब्रह्मेश्वर मंदिर एक्सप्लोअर करून आलो आणि इथे आपल्याला सदर दिसतंय. पहिले पण आपण एक सदर पाहिली, तर इथे पण एक सदर आहे. आता सदर एक्सप्लोअर करूया आपण. इसवी सन 1660मध्ये औरंगजेबाच्या आज्ञेवरून शाहिस्ता खानाने शिवाजी महाराजांच्या प्रदेशावर स्वारी केली. शाहिस्ता खानाने राजगडाकडे पाठवलेल्या सैन्यांनी राजगडाच्या जवळपासची काही खेडेगावं जाळून उद्ध्वस्त केली, परंतु प्रत्यक्ष राजगड जिंकण्याचा फारसा प्रयत्न केला नाही. पूर्ण ढसाळ अवस्थेत आहे, पूर्ण अनेक वर्ष ओलांडून गेल्या कारणाने हे तुम्ही जे साईडचे कॉर्नर पाहू शकतात तिथे कदाचित एक भिंत असू शकते त्या टायमात. आणि ह्या सदरच्याच या बाजूला पडक्या वाड्याचे अवशेष देखील आहेत इथे. वाडा आता पूर्ण कोसळलेला आहे कारण की अनेक वर्ष इथे ओलांडून गेले आणि इथे एक ध्वज देखील आपल्याला दिसतोय. 6 एप्रिल 1663मध्ये शाहिस्ता खानावर छापा घालून शिवाजी महाराज राजगडावर परतले. पुढे सन 1665मध्ये मिर्झा राजा जयसिंग यांनी शिवाजी महाराजांच्या प्रदेशावर स्वारी केली व त्याने दाऊद खान आणि रायसिंग या 2 सरदारांना किल्ले जिंकण्यासाठी पाठवले.
सदर वास्तू शिवरायांच्या वास्तव्याने पावन झाली आहे, तरी वास्तू प्रवेश करताना आपली पादनेत्र बाहेर काढूनच जावी. म्हणजे इथे आपण प्रवेश करायच्या आधी चप्पल बाहेर काढून जाणं गरजेचं आहे. आपण आता आपले शूज काढत आहोत. हे पडक्या वाड्याचे अवशेष आहेत. तर कदाचित त्या काळात महाराज इथे निवास वगैरे करत होते असतील. 30 एप्रिल 1667 रोजी मुघल सैन्याने राजगडावर चाल केली, परंतु मराठ्यांच्या परत आक्रमणाने मुघलांना माघार घ्यावी लागली. पुढे शिवाजी महाराज आणि जयसिंग यांच्यामध्ये तह झाला व या तहामध्ये 23 किल्ले जयसिंगला देण्याचे ठरले. ती सुवेळामाची. तर आता आपण तिथे होतो, तिथून इथे खाली येऊन पाण्याचे बरेच टाके तिथे ते पण पाहिले. तर या रस्त्यात जाता आता देखील आपल्याला अनेक वाड्यांचे पडक्या वाड्यांचे अवशेष पाहायला भेटतात. तुम्ही इथे पाहू शकत असाल. व शिवाजी महाराजांकडे 12 किल्ले राहिले. या 12 किल्ल्यांमध्ये राजगड किल्ल्याचा समावेश होतो. पूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या YouTube चॅनलवर उपलब्ध होईल. नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ देखील लाईक करायला विसरू नका.